Once more! Once more! Once more! शाबाश बेटा, बहुत बढ़िया। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या एडिटर किंग चॅनलमध्ये। अशा आज नवनवीन व्हिडिओमध्ये आजचा व्हिडिओ आपला खूप खास झालेला आहे। ऑल मटेरियल डाउनलोड लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करा। तिथं मी सगळे व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये देत असतो। तुम्ही इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो केलं तर फॉलो करा। इंस्टाग्राम अकाउंट तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल। बीटमार्क लिंक आणि शेक इफेक्ट लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन दिलेली। तुम्ही आजच्या व्हिडिओला लाईक केलं असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा। असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहणार। तर चला जरा वेळ घालता आपण आजच्या व्हिडिओ टिंगला सुरू करू। Till I get up,